ज्योतिबाने पेरली होती एक बी तुझ्या हृदयात. ज्योतिबाने पेरली होती एक बी तुझ्या हृदयात. तुला फुलता आले असते गुलाब मोगरा शेवंती बनून, किंवा पूज्यही बनता आलं असतं फुले वाड्यातल्या अंगणातली तुळस होऊन. पण ती एक बी तू रुजवलीस आत खोलवर. पण ती एक बी तू रुजवलीस आत खोलवर. पसरलीस माती खाली अगोदर. मुळांना भक्कम करून मग उगवून आलीस वर. मोठी होत गेलीस विस्तारलीस चहू दिशांनी, आणि व्यापलंस आभाळ वटवृक्ष बनून. उन्हा तान्हात पोहणाऱ्या प्रत्येकीला दिलीस शाश्वत सावली. कोसळणाऱ्या विजांना वरच्यावर थोपवत घनघोर बरसणाऱ्या पावसातही बनून राहिलीस आधार. पारंब्यांचा झुला करून खेळायला पहिल्यांदा घराबाहेर पडल्या पुरी. पारंब्यांचा झुला करून खेळायला पहिल्यांदा घराबाहेर पडल्या पुरी. त्यांना मायेनं अंगा खांद्यावर खेळवलंस. थोडे धक्के खाण्याची तयारी ठेवली तर होता येतं आभाळावर स्वार, आणि घेता येतं क्षितिज कवेत याचं दिलंच भान. मग तुझ्या खांद्यांवर देऊन निर्धास्त भान ज्यांनी बांधली घरटी, त्यांचे संसार फुलले बहरले विस्तारलेही तुझ्यासारखे. माग ओलांडून नजरकैद झालेल्या आणि होणाऱ्याही प्रत्येक पावलात तूच दिलीस उंबरठा ठोकरण्याची हिंमत. या साऱ्या प्रवासात झेललेस असंख्य आघात निवार. पण तुझ्यावर चालणाऱ्या कुऱ्हाडीच्या ठिक्या दंड्यांना हे कळलेच नाही कधी. अरे हा तर आहे महाकाय वटवृक्ष, अक्षय अनादी अनंत अमर्त्य नि चिरंजीवी. युगानुयुगे तूच असशील प्रत्येक अंधार कोठडीतला प्रकाशाचा पहिला कवडसा. तूच आहेस उगवतीच्या दिशेने जाणारी पाऊलवाट. तूच आहेस खरी वटसावित्री. तूच आहेस खरी वटसावित्री. धन्यवाद.